पर्यंत आपले ऑलमोस्ट 55. मी इजून एक 4 थेंब पडले असतील. 4 नुसतं आवाज विजा बिजा कसलं चालू होतं. 2 मिनिटं आधी तर काय नव्हतं, आता तळ झालंय. Tell me what you want, what you need, what you see, what you wanna be. Tell me everything, think it into being. That's our dreams, become the real thing. I'm out of the thinking, about it sinking, yeah. कालचा एक दिवस व्लॉग झाला नव्हता कारण मी तुम्हाला सांगितलं होतं, मी सांगितलं नव्हतं की कालपासून ना व्हिडिओ जो आहे तो म्हणजे कालचा जो तुम्ही लास्टचा व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ अपलोडच होत नव्हता. ठीक आहे, आपल्या चॅनलचा तो सगळ्यात मोठा व्हिडिओ 9-9.5 मिनटाचा तो व्हिडिओ अपलोडच होत नव्हता. ऑलमोस्ट 5-6 वेळा मी ट्राय केला अपलोड करायचा आणि तो त्याची फाईल 1 GB होती. तो व्हिडिओ अपलोडच होत नव्हता. त्यानंतर खूप काही अशी लढतही करून फायनली तो व्हिडिओ अपलोड झाला. देन त्याच्यानंतर म्हणजे कालचा पूर्ण दिवस मी व्लॉग केला नाही. आणि काल काय झालं की हे जो आपला प्रोजेक्ट होता तो प्रोजेक्ट फायनली आपण सबमिट केला. तो बारक्या गाडीतून जात नव्हता म्हणून मोठ्या गाडीतून घेऊन परत कॉलेजमध्ये जाऊन ते स्वतः सगळा विषय म्हणजे प्रोजेक्टचा जो आता विषय आहे तो सगळा मिटला आहे. आणि त्याच्यासोबतच काल 2 सब्जेक्टची ओरल झाली, एक तर प्रोजेक्टची आणि एक ऑटोची ओरल झाली. देन आता सगळं ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. आता डायरेक्ट एक्झाम. ठीक आहे, आता जस्ट पेपर झाले की मग आपण फ्री. 6.5 hours later. जस्ट तो झोपलो होतो आणि झोपून उठलो म्हणजे असं विजांचा आवाज येतो, असला जोरदार एवढा आवाज येत होता. आणि आता जस्ट उठून असं बाहेर आलो तोपर्यंत पाऊस चालू. ठीक आहे, मी तुम्हाला पाऊस दाखवतो. काकी पाऊस आला नव्हता. बाय. खूप असं काय झालं त्या साईडनं, पाऊस असं खूप मोठा येणार असं वाटायला पण काय शक्यता कमी आहे. मी इजून एक 4 थेंब पडले असतील. 4. ठीक आहे, तेवढ्यात पाऊस गेला. काय नुसतं आवाज विजा बिजा कसलं चालू होतं. पाऊस गेलाच तरी पण काय झाले कसला अजून. कुठं काल सगळीकडे लागला आपलं पुण्यात पुण्यात वगैरे काल पाऊस लागला. येईल होते का आज काय सांगता येत नाही. केस खतरनाक आहे ना. पाऊस पण गेला आता, वारा पण सगळेच गेले. Cars, I need black guitars, I need plaques for art, yeah. I need shooting stars and a few more scars, maybe a few cigars, yeah. आणखीन एक तुम्हाला न्यूज सांगायची होती की 3 कॉपीराइट क्लेम आला होता. ठीक आहे, अजूनपर्यंत आपले ऑलमोस्ट 55 आहे तर 55च्या आसपास व्हिडिओ झाला आणि 55च्या आसपास व्हिडिओमधल्या 3 व्हिडिओना कॉपीराइट क्लेम आला होता. ठीक आहे, तर तिन्ही जो काही कॉपीराइट क्लेम पार्ट आहे तो मी एडिट केला होता, नंतर ट्रिम केला होता, पण 3 मधली फक्त एकाचीच गेली. #सॅड लाईफ. ठीक आहे, तर असा विषय झाला आहे. अँड 2 अजून अंडर प्रोसेसिंग आहेत मे बी. ठीक आहे, तरी पण आज एकदा आणि एकदा मी ट्राय करतो, बघूया. होप सो. पाऊस गेला. टाटा बाय बाय. तू कुठून आलीस? पाऊस आलाय, पाऊस पडायला जा आपली घरला. तिकडे कुठं? तिकडं अशी वरनं अशी खाली आली तू पाया जरा बघ. हां ये पायात अशी येऊन बसली. निवांत काम आहे. जा तर जरा, जा दूध पिऊ जा, भूक लागली असेल जा. हे पहिलं करलं तर वरनं बघूया. ही साईड एवढी क्लीन वाटतं. ही साईड क्लीन आहे, ह्या साईडला बघा. खतरनाक म्हणजे एकदम क्लीन. आणि हा डेव्हिल या साईडला पण थोडं आहे. ओके, एकदा पाऊस पडायला चालू झाला का नाही मग कुणाचं ऐकत नाही बघा. हे जरा मला वाटायला पडेल. ऊन दे पडून दे. ह्या साईडला ऊन आहे, तिथं पाऊस पडतोय आणि इकडं धुकं आहे. काय चाललंय. नाही हे दुकान आहे दूर आहे पण इकडं ऊन आहे. ऊन म्हणजे जरासं ब्राईट एरिया आहे. आपल्या हातात आंबा आहे. लेट्स हॅव सम बाईट्स. ऑलरेडी घेतल्यात. 12 seconds later. 2 मिनिटं आधी तर काय नव्हतं, आता तळ झालंय. हे तळ असं निघत असं नदी होऊन तिथनं समुद्रात झाला तिकडं. हळूहळू आता समुद्राच्या लाटा आता हातात घरात नाही झाल्या म्हणजे बरं अवघड आहे. ओके, पाणी वाहलं, लगेच वाहलं तासाभरात. मग अशी कसलं होतं विषय गोल. तर आज मस्तपैकी असं इडल्याचं प्लॅनिंग आहे. पीठ काय करून ठेवलं आहे आणि आपल्याला दिले काम नारळ सोलायचं. ठीक आहे, नारळ केवढा तुम्ही बघा बघा, एवढा मोठा नारळ. आता तुम्हाला हातात दाखवतो. हे बघा इथं असं ठेवतो, केवढा मोठा नारळ. आणि आवाज आहे का? आवाज नाही, पाणी आहे का? येतोय का? याला सोलायचं आहे, तिथून सोलून चटणी करायची आहे. जादू बघायचं आहे काय?
जाय लगेच झाले. लय मोठा आहे. पुढे आता याला ह्यातलं पाणी काढूया. आता सगळं पाणी खाली सांडलं. मम्मी पाणी सांडलं. काय शिवाय ते चालू झाले तिकडं. नाही अजून आपल्याकडे भरपूर अर्धा तांब्या भरला. इथं सांडलं नसतं तर सगळाच भरला असता. ओके तर पीठ रेडी आहे. नारळ फोडून तयार आहे. चटणी करायची टाईम आहे आणि आता हे जरा पुसायला पाहिजे. पुसल्याशिवाय पर्याय नाही. आता करायला जरासा टाईम लागणार नाही तर हे पण तुम्हाला दाखवलं असतं प्रॉपरली. सो आजच्यासाठी एवढंच. ठीक आहे. आज काय नाही एवढं काय खास नाही झालं. पाऊस पडला होता तो पण पाणी पण गेलं. काही नाही आज म्हणजे नॉर्मलचा डे होता. उद्या का आणखी एका विषयाची सब्जेक्टची ओरल आहे. ती झाली की मग डायरेक्ट 9 तारखेलाच एक्झामलाच जायचं आहे असा विषय. तर ठीक आहे. आता हे जरा पुसायला पाहिजे मला. पुसतो आणि तोवर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत प्लीज शिवायच आहेत आता पुसायला पाहिजे. Always do it on my own, so I gotta get through it. And the only thing I know is to love what I'm doing. Never give up, never slow till I finally prove it. Never listen to the no's, I just wanna keep moving.